नमस्कार विद्यार्थी मित्र, मी PM जावळे सर आपले सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, आज आपण या व्हिडिओमध्ये चॅप्टर नंबर 14 ॲप्लिकेशन ऑफ फॉर्म्युला फॉर कंपाऊंड इंटरेस्ट याचा विचार करणार आहोत. दी ॲप्लिकेशन of formula for compound interest. We have to learn that in the previous video how to calculate the compound interest. Also, first obtain the amount calculated by compound interest. Formula for amount calculated by compound interest. Amount A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to n. हा कंपाऊंड इंटरेस्टने होणाऱ्या अमाऊंटचा फॉर्म्युला आपण बघितला. यूज दिस फॉर्म्युला टू सॉल्व दी सम एक्झाम्पल रिलेटेड टू दी अमाऊंट अँड कंपाऊंड इंटरेस्ट इन आवर डे टू डे लाईफ. Now, the formula for amount by compound interest is very useful to solve the examples related to increase in population and the reduction or decrease in values of vehicle or machine etc. Means increase in population, growth in population, लोकसंख्येत होणारी वाढ, the reduction or decrease in the values of vehicle or machine किंवा व्हेकलच्या व्हॅल्यूज डिक्रीज होणं, रिडक्शन म्हणा, डिक्रीज म्हणा, फॉल्स म्हणा, त्या कमी होत असतात. त्याच्याशी रिलेटेड काही एक्झाम्पल्स आहेत. ती एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी यूजफुल दी फॉर्म्युला फॉर अमाऊंट बाय दी कंपाऊंड इंटरेस्ट. कंपाऊंड इंटरेस्टने होणारी अमाऊंटचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला इन्क्रीज इन पॉप्युलेशनवरचे एक्झाम्पल, रिडक्शन किंवा डिक्रीज इन व्हॅल्यूज ऑफ व्हेकल ऑर मशीन यावरची एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी होतो. नाऊ इफ एनी आर्टिकल इज सोल्ड आफ्टर यूजिंग इट फॉर सम टाईम इट्स व्हॅल्यूज रिड्यूस ॲज कम्पेअर टू इट्स कॉस्ट प्राईस. धिस रिडक्शन in price is called the depreciation. If any articles is sold after using it for some time, its values reduce as compared to its cost price. बऱ्याच वेळेला एखादी आर्टिकल्स म्हणजे वस्तू तिच्या कॉस्ट प्राईसच्या तुलनेत रिड्यूस व्हॅल्यूजने म्हणजेच कमी किमतीने सोल्ड केली जाते, म्हणजे विक्री जाते. धिस रिडक्शन इन प्राईसमधली ही जी रिडक्शन आहे, प्राईसमधला हा जो डिफरन्स आहे की कॉस्ट प्राईसपेक्षा त्याची सेलिंग प्राईस ही कमी असते. धिस रिडक्शन इन प्राईस, त्या प्राईसमधलं हे जे रिडक्शन आहे, हे जे डिक्रीज आहे, इज कॉल्ड डिप्रिसिएशन. त्याला घट असं म्हटलं जातं. डिप्रिसिएशन म्हणजेच काय, घट असं म्हटलं जातं. नाऊ फॉर फाइंडिंग दी रिड्यूस प्राईस ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम दी फॉर्म्युला फॉर कंपाऊंड इंटरेस्ट इज यूज्ड. बऱ्याच वेळेला मग अशी रिड्यूस प्राईस फाइंड करण्यासाठी कंपाऊंड इंटरेस्टचा जो फॉर्म्युला आहे, म्हणजेच अमाऊंटचा फॉर्म्युला असेल, कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला असेल, तो फॉर्म्युला अशा प्रकारे रिड्यूस प्राईस फाइंड करण्यासाठी यूज्ड केला जातो. नाऊ टू फाइंड दी रिड्यूस प्राईस इन केस ऑफ रिडक्शन अँड दी रेट ऑफ डिप्रिसिएशन आर is taken as negative. To find the reduced price
टू फाइंड दी रिड्यूस प्राइस. रिड्यूस प्राइस जी आहे इन केस ऑफ रिडक्शन. घटीच्या एक्झाम्पलमध्ये जी रिड्यूस प्राइस आहे ती रिड्यूस प्राइस फाइंड करताना दी रेट ऑफ अ डिप्रिसिएशन आर, तेव्हा आरची जी व्हॅल्यूज आहे जे एखाद्या एक्झाम्पलमध्ये प्राईसच्या संबंधित रिडक्शन, डिक्रीज किंवा फॉल्स दी प्राइस और व्हॅल्यूज असा शब्द प्रयोग केला असेल, त्या एक्झाम्पलमध्ये दी व्हॅल्यूज ऑफ आर इज टेकन ॲज निगेटिव्ह. आरची व्हॅल्यूज त्यावेळेला निगेटिव्ह घ्यावी लागते. नाउ लेट्स लर्न हाऊ टू सॉल्व दी एक्झाम्पल using the formula for compound interest on the increase in population or reduction or falls the values of some object. Now example number first, the population of city increases at compounding rate of 8% per year. Find the population in the year 2012 if the population in the year 2010 was 2,50,000. बघा, जर if the population in the year 2010 was 2,50,000, एका सिटीची 2010 मधील पॉप्युलेशन जर 2,50,000 असेल, पॉप्युलेशन रेट कंपाउंडिंग इन्क्रीजिंग इन पॉप्युलेशन रेट इज 8% एव्हरी इयर, देन फाइंड दी पॉप्युलेशन इन द इयर 2012. तर 2012मध्ये त्या सिटीची पॉप्युलेशन किती असेल? आज रोजी 2010ला जर 2,50,000 पॉप्युलेशन असेल, पर इयरला इन्क्रीजिंग रेट जर 8% असेल पॉप्युलेशनमधला, तर आफ्टर 2 इयर्स मीन्स इन द इयर 2012ला पॉप्युलेशन किती असेल ते फाइंड करायचं आहे. नाउ लेट्स स्टार्ट दी सोल्युशन. हियर P इज 2,50,000, R is rate of population per year 8%, N is number of years means from 10 to 12, after 2 years means number of N years is 2 years, and A means population in the year 2012, that is after 2 years. After 2 years म्हणजेच इन द इयर 2012मध्ये त्या सिटीची पॉप्युलेशन किती असेल, म्हणजे आफ्टर 2 इयर्स. 2010ची पॉप्युलेशन 2,50,000 आहे, पर इयर इन्क्रीजिंग रेट 8% आहे, तर आफ्टर 2 इयर्स दी पॉप्युलेशन इन द इयर 2012 आपल्याला फाइंड करायची आहे. सो using the formula for amount, A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to N. Substitute the values of P, R and N in this formula. Therefore, A is equal to 2,50,000 in bracket 1 plus 8 upon 100 bracket raised to 2. P ची व्हॅल्यूज 2,50,000 पुट केली, R ची व्हॅल्यूज 8 दिलेली आहे, N ची व्हॅल्यूज 2 आहे. नाउ सम ऑफ द ब्रॅकेट 1 प्लस 8 अपॉन 100 मीन्स 108 अपॉन 100. Therefore is equal to 2,50,000 in bracket 108 upon 100 bracket raised to 2. Now write the square of 108 upon 100. 108 upon 100 चा स्क्वेअर लिहा, इज इक्वल टू 2,50,000
multiplied 108 multiplied 108 upon 100 upon 100 multiplied 100. आता 2,50,000 ला आपण 10,000 ने डिवाइड करू, म्हणजे 100 ने डिवाइड केलं तर हे दोन झिरो जातील, म्हणजे 2,500 राहतील. परत 2,500 ला या 100 ने डिवाइड होईल, म्हणजे हे दोन झिरो जातील आणि हे दोन झिरो जातील. सो A is equal to 22 multiplied 108 multiplied 108. So obtain this product is the values of A, means amount. So the product of these three numbers is equal to 2,91,600, and therefore in the year 2012 population of the city was 2,91,600. अशा पद्धतीनं आपल्याला पॉप्युलेशनमधली ग्रोथ असेल. त्याचप्रमाणे एखाद्या फॉरेस्टमध्ये टुडेजला एवढी एवढी झाडं किंवा ट्रीज प्लॅन्टेड केली, पर इयर इन्क्रीजिंग रेट दिला असेल, तर आफ्टर 2 इयर 3 इयर्स जो काही टाईम दिला असेल त्या टाईमच्या आफ्टर त्या फॉरेस्टमध्ये टोटल नंबर ऑफ ट्रीज किती असतील त्यासंबंधीचे एक्झाम्पलसुद्धा आपल्याला या फॉर्म्युल्याचा यूज करून सॉल्व करता येऊ शकतात. नाउ सेकंड एक्झाम्पल आहे बघा. रेहना परचेस अ स्कूटर इन द इयर 2015 फॉर ₹60,000. If its values falls by 20% every year, what will be the price of scooter after 2 years? रेहनाने 2050 मध्ये एक स्कूटर परचेस केली फॉर ₹60,000 ला. इफ इट्स व्हॅल्यूज फॉल्स बाय 20% एव्हरी इयर, तिची किंमत जर एव्हरी इयरला 20% फॉल्स रिड्यूस झाली, कमी झाली, तर व्हॉट विल बी द प्राईस ऑफ स्कूटर आफ्टर 2 इयर्स. 2 इयर्सला आफ्टर 2 इयर्स त्या स्कूटरची व्हॅल्यूज काय असेल. हिअर नोट दॅट P is equal to ₹60,000. टुडेज व्हॅल्यूज ऑफ दी स्कूटर. स्कूटरची आजची व्हॅल्यूज म्हणजे मुद्दल, प्रिन्सिपल P. R is rate of depreciation is equal to 20%. Since in the example the rate is false, the values rate is false by 20%. So the R means here rate of depreciation is equal to 20%. N is 2 years. 8 is amount obtained after 2 years, means the values of scooter after 2 years. याचा अर्थ असा आहे, अमाऊंट ऑब्टेन आफ्टर 2 इयर्स. आफ्टर 2 इयर्सने मिळणारी अमाऊंट किती, जर रेट डिप्रिसिएशनचा असेल तिची व्हॅल्यूज टुडेजला 60,000 असेल तर देन यूज दी formula for amount. A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to n. Substituting the values of P, R and N in this formula. Here note that the rate is depreciation. So here the values of are taken as negative. So 60,000 in bracket 1 plus negative 20 upon 100 bracket raised to 2. इथे रेट ऑफ डिप्रिसिएशन आहे, घटीचा दर दिलेला आहे, फॉल्स रेट आहे. सो जेव्हा एक्झाम्पलमध्ये रेट हा डिप्रिसिएशन असेल, फॉल्स म्हटलं असेल, डिक्रीज असेल किंवा रिडक्शन असेल, लेस असेल, देन वी टेक
दी व्हॅल्यूज ऑफ आर इज निगेटिव्ह म्हणून इथे ते निगेटिव्ह घेतलेली आहे. कॅल्क्युलेट करून 60,000 इन ब्रॅकेट 1 मायनस 1/5 20/100 20ला 100ने 100ला 20नं भाग जातो म्हणून 20/100 याला आपण रिड्यूस केलं ते 1/5 झालं अँड हे निगेटिव्ह साईड पॉझिटिव्ह मल्टिप्लाइड निगेटिव्ह. दी सबट्रॅक्शन ऑफ दी ब्रॅकेट इज इक्वल टू 60,000 इन ब्रॅकेट 4/5 ब्रॅकेट रेज टू 2. Now this write the square of 4/5. Square of 4 is 16. Square of 5 is 25. So 60,000 multiplied 16/25. 16 is square of 4. 25 is square of 5. So 60,000 divide 25. 60,000 ला 25 ने डिवाइड केलं. So we get the quotient is 2,400. 60,000 ला जर आपण 25 ने डिवाइड केलं तर 2,400 quotient मिळतो. So obtain the product of 2,400 multiplied 16 and this product is 38,400 rupees. It is a amount obtained after 2 years. It means that therefore after 2 years the price will be rupees 38,400. After 2 year ला त्या स्कूटरची प्राइस 20% रेटने पर इयर फॉल्स होत असेल तर आफ्टर 2 इयर 2 वर्षानंतर त्या स्कूटरची प्राइस होईल रुपीज 38,400. नाव नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. आता बऱ्याच वेळेला बघा इन द फॉर्म्युला फॉर कंपाऊंड इंटरेस्ट 4 क्वांटिटीज ए पी एन अँड आर इनक्युअर. आपल्याला कंपाऊंड इंटरेस्टच्या फॉर्म्युल्यामध्ये यूज करताना किंवा त्या फॉर्म्युल्यामध्ये म्हणजेच अमाऊंट कॅल्क्युलेटेड बाय दी कंपाऊंड इंटरेस्ट या फॉर्म्युल्यामध्ये या 4 क्वांटिटी घ्याव्या लागतात ए पी एन अँड आर. बट ऑफ दिस 4 क्वांटिटीज इफ 3 ऑफ देम आर गिव्हन ए पी एन आणि आर या 4च्या व्हॅल्यूजपैकी 3च्या व्हॅल्यूज दिल्या असतील तर स्टडी हाऊ दी 4th कॅन बी फाउंड आउट फ्रॉम दी फॉलोइंग एक्झाम्पल. समजा ए एन आर ची व्हॅल्यू दिली असता पी फाइंड करता येतं, ए पी एन दिला असता आर काढता येतं, पी एन आर दिला असता तर ए काढता येतं, ए पी आर दिलं असेल तर एन फाइंड करता येतं. हाऊ टू फाइंड if the 3 quantities are given then find the 4th quantity. To study this method from the some example. Now example 3rd year, the amount of a certain principal is rupees 6,655 in 3 years compounded annually at the rate of if 10 PCPA. Find the principal. A amount of a certain principal. विशिष्ट प्रिन्सिपलवर होणारी अमाऊंट 6,655 असेल, 3 इयरमध्ये होत असेल, जर कंपाऊंडेड ॲन्युअली ॲट दी रेट ऑफ 10 PCP असेल तर व्हॉट इज दी प्रिन्सिपल फॉर धिस अमाऊंट. या अमाऊंटसाठी प्रिन्सिपल किती असेल ते आपल्याला फाइंड करायचं आहे. नाउ हिअर ए इज इक्वल टू धिस 6,655, एन इज इक्वल टू और आर इज 10 PCPA, एन इज 2 years अँड पी इज व्हॉट्स फाइंड. आपल्याला ते फाइंड काय करायचं आहे ते इज पी प्रिन्सिपल फाइंड करायचं आहे. नाउ यूजिंग दिस फॉर्म्युला substitute the values. Here note that the number of values is not 2, is
3 years. Here note that take the number of n year. n ची व्हॅल्यूज इथे 2 च्या ऐवजी काय आहे 3 घ्यावी. इथे प्रिंटिंग मिस्टेकने 2 टाईप झालेला आहे, इथे 3 पाहिजे. लक्षात आहे. इथे किती पाहिजे आपल्याला, तिथे 3 पाहिजे. एक गोष्ट तुम्ही ते लक्षात घ्या की त्या ठिकाणी आपल्याला 3 पाहिजे. इथे किती पाहिजे आहे, या 2 च्या ऐवजी इथे 2 च्या ऐवजी किती पाहिजे 3 घ्यायचं. ही गोष्ट तुम्ही एक लक्षात ठेवा की तिथे काय पाहिजे 3 पाहिजे. नाउ हिअर नोट दॅट दी सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज ऑफ a, r and n. We get this a, r आणि यांच्या व्हॅल्यूज जर आपण टाकल्या तर आपल्याला ते या पद्धतीने मिळेल. नाउ कॅल्क्युलेट देम इज इक्वल टू धिस. कॅरी आउट द ॲडिशन ऑफ द ब्रॅकेट. देअरफॉर 6655 is equal to p multiplied 1 plus 10 upon 100 means 110 upon 100 bracket raised to 3. Write the cube of this bracket. We get 6655 is equal to p in bracket 11 upon 10. Reduce this 110 upon 100. reduce this, हा 0 जाईल, हा 0 जाईल. we get the 11 upon 10 and is equal to p multiplied 11 multiplied 11 multiplied 11 and the cube of 10 is 1000. Now by cross multiplication आपल्याला 6655 इज इक्वल टू p इन ब्रॅकेट दिस. आपल्याला p ची व्हॅल्यूज पाहिजे म्हणून हे 10 इकडे डिवाइड आहे, तिकडे जाताना ते मल्टिप्लाइड होतील आणि हे वरचं मल्टिप्लाइड आहे ते डिवाइड होतील. तर आपण याप्रमाणे ते मांडणी करू. p इज इक्वल टू दिस. p इज इक्वल टू 6655 हे इकडे डिवाइड आहे, या साईडला गेले मल्टिप्लाइड होतील. 11 मल्टिप्लाइड 11 2 11 मल्टिप्लाइड 11 121 मल्टिप्लाइड 11 केले. आता 6655ला या 11ने आपण डिवाइड करू. 11 1 जा 11 and we get the quotient is 605. 6655ला 11 जर भागलं तर भागाकार 605 येतं. नाउ also 605 डिवाइड 121 ने जर डिवाइड केलं 625ला तर कोशंट येईल 5 and so we get 5 multiplied 1000 is equal to 5000 and therefore the principal was rupees 5000. आपल्याला प्रिन्सिपल काय मिळालं मग इथे 5000 मिळालं. नाउ आपण प्रॅक्टिस सेट 14.2 यामधील एक एक्झाम्पल मी तुम्हाला इथे सोडवून दाखवतो. बाकीची उरलेली एक्झाम्पल जे आहेत ते तुम्ही व्हिडिओचा अभ्यास करून स्वतः सोडवायची आहे. एक्झाम्पल नंबर 1. ऑन द कन्स्ट्रक्शन वर्क ऑफ अ फ्लायओव्हर ब्रिज देअर वेअर 320 वर्कर्स इनिशियली. द नंबर ऑफ वर्कर्स वेअर इन्क्रीज बाय 25% एव्हरी इयर. फाइंड द नंबर ऑफ वर्कर्स आफ्टर 2 years. एका फ्लायओव्हर ब्रिजच्या कन्स्ट्रक्शन वर्कसाठी 320 वर्कर्स सुरुवातीला होते. इनिशियली म्हणजे सुरुवातीला. फ्लायओव्हर ब्रिज म्हणजे उड्डाण पूल. द नंबर ऑफ वर्कर वेअर इन्क्रीज बाय 25% एव्हरी इयर.
एव्हरी इयरला जर 25% वर्कर इन्क्रीज होत असतील तर फाइंड दी नंबर ऑफ वर्कर्स आफ्टर 2 इयर्स. आज रोजी 320 वर्कर्स आहे. पर इयरला 25%ने वर्कर वाढत आहे, तर आफ्टर 2 इयर्स नंबर ऑफ वर्कर किती असतील हे फाइंड करायचं आहे. हिअर P means the number of workers initially, there are 320. इथे P म्हणजेच नंबर ऑफ वर्कर्स इनिशियल, सुरुवातीला मजुरांची संख्या 320. R means the rate of increase in वर्करच्या इन्क्रीजचा रेट आहे 25%. N number of year after 2 years म्हणजेच 2 years. and A means number of workers after 2 years. हे आपल्याला फाइंड करायचं आहे. नंबर ऑफ वर्कर्स आफ्टर 2 years म्हणजेच A. सो यूज दी फॉर्म्युला अमाऊंट A इज इक्वल टू P in bracket 1 plus R upon 100 bracket is to N. Substitute the values of P, R and N in this formula. So we get 320 in bracket 1 plus 25 upon 100 bracket is to 2. ब्रॅकेट मधली ॲडिशन केली आपण तर मिळेल 320 इन ब्रॅकेट 1 प्लस अगोदर 25 अपॉन 100 रिड्यूस केला, 25 1 25 25 चौक 100 1/4. आता आपण 1 + 1/4 जर केले तर वी गेट 320 इन ब्रॅकेट 5/4 ब्रॅकेट स्क्वेअर. राईट दी स्क्वेअर ऑफ दिस ब्रॅकेट. वी गेट 320 multiplied 25/60. Square of 5 is 25. Square of 4 is 60. 320 divide 60. 320ला 16 16 ने भागितलं तर 16 1 जा 16 and 16 2 जा 32 means 20. बरोबर. So the 20 multiplied 25 is equal to 500. It means that, so therefore there will be 500 workers after 2 years on this construction. त्या कन्स्ट्रक्शनवरती आज आफ्टर 2 इयरला 500 वर्करची संख्या होईल. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रो आपल्याला अमाऊंट बाय कंपाऊंड इंटरेस्ट या फॉर्म्युल्याचा यूज करून अशा प्रकारची वर्ड प्रॉब्लेम सोडवता येतात. नाव प्रॅक्टिस सेट 14.2 मधलं हे पहिलं एक्झाम्पल आपण सॉल्व केलं. तुम्ही तशी बाकीची राहिलेली जे एक्झाम्पल्स आहेत ती एक्झाम्पल तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. सेकंड एक्झाम्पल आहे अ शेपर्ड हॅज 20 शीप विथ हिम. शेपर्डजवळ त्याच्या स्वतःच्या 200 शीप होत्या. फाइंड द नंबर ऑफ शीप विथ हिम आफ्टर 3 इयर्स इफ द इन्क्रीज इन नंबर ऑफ शीप इज 8% एव्हरी इयर. एव्हरी इयरला 8% नंबर ऑफ शीप जर इन्क्रीज झाल्या तर आफ्टर 3 इयर त्याच्याजवळ किती असेल. अगदी पहिल्या एक्झाम्पलसारखंच हे एक्झाम्पल आहे. थर्ड एक्झाम्पलसुद्धा तसंच आहे. इथं लक्षात. फोर्थ एक्झाम्पल हे रिडक्शनचं आहे. डिप्रिशिएशनचा रेट दिला आहे म्हणून इथे 10ची व्हॅल्यूज घेताना -10 घ्यावी लागेल. बरोबर. बाकीची उदाहरणं तुम्हाला सहज सोडवता येतील. मग ही प्रॅक्टिस सेट 14.2 मधली राहिलेली एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण सोडवलेली जी उदाहरणं अभ्यासली त्याचा तुम्ही पुन्हा पुन्हा अभ्यास करा आणि ही उदाहरणं तुम्ही सोडवा. विद्यार्थी मित्रो तुम्हा सर्वांना मी अभ्यासासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.